Good morning, student. Today we are going to start new chapter, that is work and energy. So in that, first observe the pictures here. One girl is writing something. Second picture, boy playing with a ball. In third picture, a girl watching a TV, and a fourth, there is a laborer who put some weight on his shoulder and he is walking. Now in that, there is a question for you. In which of the picture above has work been done? Yes, कुठे झाले वर्क? आता वर्क म्हणजे काय? तर previously we have studied that work is nothing but when force is applied on an object, there is a displacement of object is observed, then we say that work is done. ज्यावेळेस एखाद्या वस्तू आपण बल म्हणजे फोर्स लावतो आणि त्या ऑब्जेक्टचं वस्तूचं डिस्प्लेसमेंट होतं, त्यावेळेस आपण म्हणतो वर्क झालं. आता या ठिकाणी ही मुलगी जागेवर बसून लिहिते, वर्क होईल का? फिजिकल वर्क 0 आहे. या ठिकाणी बॉल हा जो मुलगा आहे तो जागेवर बॉल आपटतोय पुन्हा. या ठिकाणी जो डिस्प्लेसन होतोय बॉलचं, इथे ही गर्ल मुलगी टीव्ही पाहते, इथे सुद्धा फिजिकल वर्क नाही आहे. या ठिकाणी हा जो मनुष्य आहे हा काहीतरी ओझं घेऊन चाललाय, म्हणजे इथे फिजिकल वर्क आहे. म्हणजे इथे डिस्प्लेसमेंट होतंय, जिथे डिस्प्लेसमेंट होतंय तिथे आपण म्हणू शकतो वर्क झालं. पण रायटिंग मध्ये सुद्धा मेंटल वर्क होत आहे. वॉचिंग टीव्ही तिथे सुद्धा मेंटल वर्क होत आहे. म्हणजे इथे आपण कन्सिडर फिजिकल वर्क करतोय, मेंटल वर्क नाही. इथे सुद्धा मेंटल वर्क होत आहे की मानसिकदृष्ट्या आपण दमतो, टीव्ही पाहताना, लिहिताना, स्टडी करताना दमतो का? कारण आपलं मेंटल वर्क झालेलं असतं, फिजिकल नाही झालं तरी सुद्धा. पण इथे आपण फिजिकल वर्क कन्सिडर करणार. फ्रॉम सायंटिफिक पॉइंट ऑफ व्ह्यू, व्हेन डू वी से दॅट नो वर्क वॉज डन? फिजिकली, सायंटिफिकली आपण केव्हा म्हणतो वर्क झालं नाही? व्हेन देयर इज अ नो डिस्प्लेसमेंट ऑकर. जरी आपण फोर्स लावतोय, बल लावतोय, पण डिस्प्लेसमेंट होत नाही. समजा आपण भिंत आहे ती लोटतोय आणि भिंत जागे सुद्धा हलत नाही, पण आपण दमतोय, मग तिथे वर्क झालं का? नाही. डिस्प्लेसमेंट झालं, वस्तूने जागा बदलली फोर्स अप्लाय केल्यानंतर, तर तिथे वर्क झालं असं आपण म्हणू शकतो. ओके. जनरली एनी मेंटल ऑर फिजिकल ऍक्टिव्हिटी इज रेफर्ड टू ॲज वर्क. जनरली आपण कोणतंही मेंटल किंवा फिजिकल ऍक्टिव्हिटी जर करत असेल तर त्याला आपण वर्क म्हणतो. When we walk or run, the energy in our body is used to do necessary work. जेव्हा आपण एखादं काम करतो, खेळतो, उड्या मारतो, त्यावेळेस आपली एनर्जी लॉस होत असते, त्यावेळेस आपण वर्क करतोय असं कन्सिडर होतं. We say that a girl who is studying is working or performing work, but that is mental work. In physics, we deal with a physical work. Work has a special meaning in a physics. फिजिक्सचा जर विचार केला म्हणजे भौतिकशास्त्राचा, तर फिजिकल वर्क या ठिकाणी म्हणजेच आपल्या शरीराची हालचाल होत असेल तरच वर्क होते असं आपण कन्सिडर करू शकतो. इथे मेंटल वर्क नाही. डेफिनेशन आहे वर्कची एकदम सिंपल आहे. वर्क इज सेड टू बी डन व्हेन फोर्स अप्लाइड ऑन एन ऑब्जेक्ट कॉजेस डिस्प्लेसमेंट ऑफ द ऑब्जेक्ट. वर्क इज सेड टू बी डन व्हेन फोर्स अप्लाइड ऑन एन ऑब्जेक्ट कॉजेस डिस्प्लेसमेंट ऑफ द ऑब्जेक्ट. म्हणजे एखाद्या वस्तू बल लावलं, फोर्स लावला, तर त्या ऑब्जेक्टचं डिस्प्लेसमेंट म्हणजे तिने जागा बदलली, ज्या दिशेने फोर्स लावला त्याच दिशेला, तर आपण म्हणतो वर्क झालं. आणखी सुद्धा डेफिनेशन करू शकतो आपण. व्हेन फोर्स इज अप्लाइड ऑन अन ऑब्जेक्ट देयर इज अ डिस्प्लेसमेंट ऑकर्स इन द डायरेक्शन ऑफ फोर्स अप्लाइड फोर्स कॉजेस वर्क, असंही आपण डेफिनेशन करू शकतो. You have already learned that work done by force acting on an object is the product of magnitude of force and the displacement of object in the direction of the force. That is, work is nothing but force into displacement. Mathematical definition जर लिहायची म्हटलं तर work is the product of force and displacement occurs in the direction of applied force. फोर्स आणि डिस्प्लेसमेंट यांचं मल्टिप्लिकेशन घेतलं की आपल्याला वर्क भेटतं. दिस इज द फॉर्म्युला. ओके. देयर इज अ क्वेश्चन फॉर यू. व्हॉट आर द डिफरंट टाइप्स ऑफ फोर्सेस अँड देअर एक्झाम्पल्स? तुमच्यासाठी प्रश्न आहे की कोणकोणते फोर्स तुम्हाला माहिती आहे? पहा, आपण जर आपल्या बॉडीचा यूज केला तर त्याला कोणता म्हणतो? मस्क्युलर फोर्स किंवा फिजिकल फोर्स.
ठीक आहे. एक्झाम्पल जम्पिंग, रनिंग, वॉकिंग, रायटिंग, इथे आपण मस्क्युलर फोर्स यूज करतो. सेकंड, ज्यावेळेस आपण चालतो त्यावेळेस आपण स्लिप होत नाही, त्याचं कारण फ्रिक्शनल फोर्स. नेक्स्ट मॅग्नेटिक फोर्स. नेक्स्ट मशीनमध्ये असतं त्याला आपण म्हणतो मेकॅनिकल फोर्स, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स, असे वेगवेगळे आहेत. Meenakshi wants to displace a wooden block from point A to point B along the surface of a table as shown in a figure 2.2a. She has used force F for the purpose. Has all the energy she spent been used to produce acceleration in the block? Which force have been overcoming using that energy? इथे पहा एक डायग्राम दाखवलेली आहे. याच्यामध्ये मीनाक्षी बसलेली आहे. तिला ए पासून बी पर्यंत ऑब्जेक्ट मूव्ह करायचा आहे. तर ऑब्जेक्ट मूव्ह करण्यासाठी तिला काय लागणार आहे? फोर्स. आणि ज्यावेळेस ती फोर्स अप्लाय करणार त्यावेळेस हे जे आहे ऑब्जेक्ट ए पोझिशनवर तो सहजी बी पोझिशनला येऊ शकतो. ओके. मग त्यासाठी तिला हॉरिझॉन्टल फोर्स अप्लाय करावा लागेल, म्हणजे फ्रिक्शनल फोर्सला तिला ब्रेक करावं लागेल. इथे बी मध्ये काय दाखवलेलं आहे? देयर इज अ वन गर्ल पुलिंग अ कार्ट. एक छोटीशी गाडी ओढत आहे हाताने. सी डायग्राम मध्ये दाखवलं आहे वन कार इज पुलिंग अनदर कार. ओके. इथे एक गाडी दुसऱ्या गाडीला ओढताना दिसून येतात. You must have seen the events depicted in the picture B and C above. When a child pulls a toy with the help of string, the direction of force is different from that of the displacement. म्हणजे आता डिस्प्लेसमेंट आणि फोर्सची डायरेक्शन जे आहे ते डिफरंट आहे. सिमिलरली व्हेन अ लार्ज व्हेकल टोज म्हणजे पुल करतोय, ओढतोय, अ स्मॉल वन, द डायरेक्शन ऑफ फोर्स अँड द डिस्प्लेसमेंट आर डिफरंट. In both these cases, the direction of force makes an angle with the direction of displacement. Let's see how to calculate work done in such cases. When a child pulls a toy cart, force is applied along the direction of string while the cart is pulled along the horizontal surface. म्हणजे इथे जर आपण ऑब्झर्व केलं ए बी सी डायग्राम तर तुम्हाला दिसून येईल की ए मध्ये ज्यावेळेस ए पासून बी पर्यंत तो ऑब्जेक्ट मूव्ह करायचा त्यावेळेस तो हॉरिझॉन्टल डायरेक्शनला, त्यावेळेस इथे कोणताही अँगल तयार होत नाही. पण इथे मात्र ह्या पोझिशनला आणि कार्ट ही हॉरिझॉन्टल म्हणजे सरफेसला फ्लॅट चालते, अशा वेळेस इथे एक अँगल तयार झालेला दिसतो. सिमिलरली इथे सुद्धा कार आणि सरफेसमध्ये एक अँगल दिसतो. म्हणजेच त्यामध्ये फोर्स आणि डिस्प्लेसमेंटमध्ये एक अँगल तयार झालेला आहे, त्यांच्या डायरेक्शनमध्ये थोडासा चेंज आहे. मग याच्यावरून काय होतं पहा, इन दिस केस इन ऑर्डर टू कॅल्क्युलेट द अमाऊंट ऑफ वर्क डन टू कन्वर्ट द अप्लाइड फोर्स into the force acting along the direction of displacement, let F be the applied force and F1 be the its component in the direction of displacement. Let S be the displacement. The amount of work done is given by. आता F1 is the component म्हणजे F1 हा फोर्स की ज्या डायरेक्शनला डिस्प्लेसमेंट होत आहे आणि ॲक्च्युअल फोर्स मात्र F आहे, कारण दोघांची डायरेक्शन वेगवेगळे आहे म्हणून इथे दोन कन्सेप्ट घेतलेले आहे. वर्कचा फॉर्म्युला आहे फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. इथे IW इज इक्वल टू F1 इंटू S. The force F is applied in the direction of string that is at the angle with the horizontal. आता इथे पहा खाली डायग्राम मध्ये दाखवलेलं आहे. इथे या डायरेक्शनला ती मुलगी ओढते आणि गाडी जी आहे ते सरळ जाते, म्हणून इथे हे दोन मध्ये एक अँगल तयार झाला दिसतो. हा फोर्स आणि कंपोनंट ऑफ फोर्स यांच्यामध्ये हा थिटा अँगल तयार झालेला आहे. त्याच्यामुळे वर्क कॅल्क्युलेट करताना आपण डायरेक्टली F इंटू एस फॉर्म्युला वापरू शकत नाही, तर फॉर्म्युला स्लाइटली चेंज होतो, ते पाहायचं आपल्याला. पहा द फोर्स F इज अप्लाइड इन द डायरेक्शन ऑफ स्ट्रिंग. स्ट्रिंग म्हणजे हा दोरा, दॅट इज ॲट अन अँगल विथ हॉरिझॉन्टल. हॉरिझॉन्टल म्हणजे आडवा. Let theta be the angle that the string makes with the horizontal. We can determine the component F1 of this force F which acts in the horizontal direction by means of trigonometry. आता ट्रिग्नोमेट्रिक रेशो तुमचे आता 9th ला होतीलच, तर त्यावेळेस ते समजतील. ठीक आहे. तरी थोडक्यात मी सांगतो. इथे पहा ट्रिग्नोमेट्रिक रेशो मध्ये असतात साइन, कॉस, टॅन, कॉट,
कोसेक सेक या पद्धतीने ट्रिग्नोमेट्रिक रेषा असतात. आता इथे आपल्याला कॉस थिटा हवा आहे, तर कॉस थिटा कॅल्क्युलेट करताना आता हा 90 डिग्री इथे आहे तयार झालेला, तर कॉस थिटा कॅल्क्युलेट करताना बेस अपॉन हायपोटेनस म्हणजेच कर्ण, बेस आहे हा F1 आणि हायपोटेनस म्हणजे हा जो F आहे तो, म्हणून कॉस थिटा इज इक्वल टू F1 अपॉन F. आपल्याला F1 हवा आहे, मग F हा इथे डिवाइड आहे, तिकडे गेल्यावर मल्टिप्लाय होईल, therefore F1 इज इक्वल टू F कॉस थिटा. thus the work done by F1 is, मग F1 व्हॅल्यू इथे टाकू आपण, W इज इक्वल टू F cos theta into S, that is W is equal to Fs cos theta. Enter your conclusion about the work done for specific value of theta in the following table. आता इथे आपण थीटाची व्हॅल्यू जर वेगवेगळ्या घेतल्या तर काय काय चेंजेस होतात ते आपण पाहू. हिअर थीटा इज 0 डिग्री. जर थीटा 0 असेल तर कॉस थीटाची व्हॅल्यू होते 1, म्हणजे कॉस 0 ची व्हॅल्यू येते 1. therefore W is equal to, आता cos 0 थीटा झाला 1, म्हणजे शिल्लक राहिला फक्त W is equal to F into S. याचा अर्थ हा जो अँगल आहे हा 0 झाला. 0 झाल्यानंतर कंक्लुजन काय दिसतं की अप्लाइड फोर्स आणि डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन ही काय झाली, सेम झाली. अगोदर इकडे फोर्स वरती होता, डिस्प्लेसमेंट खाली होता, दोघांमध्ये अँगल तयार झाला. इथे मात्र बोथ डिस्प्लेसमेंट अँड फोर्स आर इन अ सेम डायरेक्शन. आता 90 डिग्री म्हणजे डायरेक्ट वरती, दोरी अशी वरती ओढतोय आपण आणि हे पुढे जातं, असं काय पॉसिबल आहे का? असं पॉसिबलच नाही. म्हणजे आपण वरती ओढतोय एखादी वस्तू किंवा ती मुलगी जी आहे ती खेळणी वरती ओढते आणि ती पुढे जाईल, शक्य आहे का? नाही, ते वरती जाणं. म्हणजे इथे जर 90 डिग्री असेल तर कॉस थिटा 0 होणार आणि अशा वेळेस W सुद्धा 0 होणार, म्हणजे वर्क होणारच नाही, पुढे जायला हवं ते होणार नाही. कंक्लुजन काय, नो वर्क इज डन. इथे तुम्ही लिहू शकता नो वर्क इज डन. नाव 180 डिग्री म्हणजे आता तुम्ही दोरी मागे ओढताय आणि गाडी पुढे जाते, दोन्ही वेगवेगळ्या दिशेला. गाडी ती मुलगी पुढे ओढते, गाडी मागे जाते. 180 डिग्री म्हणजे एकमेकाच्या अपोजिट. अशा वेळेस कॉस थिटा असेल -1, मग W इज इक्वल टू -Fs. आता वर्क निगेटिव्ह कधी असेल, याचा अर्थ तिथे वर्क हे निगेटिव्ह का झालं, बिकॉज ऑफ डिस्प्लेसमेंट अँड अप्लाइड फोर्स आर अपोजिट डायरेक्शन. दोन्ही एकमेकाच्या विरुद्ध असेल, असं पॉसिबलच नाही. बरोबर आहे. कधी पॉसिबल आहे, समजा एखादी गाडी समोरून येते, मोटरसायकल असेल किंवा 4 व्हीलर, आणि आपण तिला लोटतोय, पण होतंय काय, आपल्यालाच ती गाडी लोटते मागे. मग अशा वेळेस दोन्ही कसे झाले, अपोजिट. अशा वेळेस सुद्धा निगेटिव्ह वर्क येणार. इथे दाखवलेले आहे 3 डेफिनेशन येतात, पॉझिटिव्ह वर्क, 0 वर्क आणि निगेटिव्ह वर्क. ठीक आहे. त्या डेफिनेशन इथे पहा. युनिट ऑफ वर्क, वर्क इज नथिंग बट फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. बरोबर, फॉर्म्युला आहे फोर्स आणि डिस्प्लेसमेंट. इन SI सिस्टीम द युनिट ऑफ फोर्स इज न्यूटन and unit of displacement is meter. Okay, and therefore the unit of force is Newton meter, which is called as joule. Newton meter किंवा joule आपल्याला महत्त्वाचं आहे, joule लक्षात ठेवा. So 1 joule definition पण महत्त्वाचे आहे. If a force of 1 Newton displace an object through 1 meter in the direction of force, the amount of work done on the object is 1 joule. म्हणजे 1 न्यूटन फोर्स अप्लाय केल्यानंतर ऑब्जेक्टचं 1 मीटर डिस्प्लेसमेंट झालं तर त्याला आपण म्हणतो 1 जूल वर्क. दॅट इज 1 जूल इज इक्वल टू 1 न्यूटन इंटू 1 मीटर. मॅथमॅटिकल. In CGS system, the unit of force is dyne, D-Y-N-E, dyne, and that of displacement is centimeter. Thus, the unit of work done becomes dyne centimeter. But most important, the work is erg, E-R-G, erg. लक्षात ठेवा. जूल SI सिस्टीम मध्ये आणि erg CGS सिस्टीम मध्ये. 1 erg डेफिनेशन वरती आहे तीच घ्यायची. फक्त इथे ते इफ फोर्स ऑफ 1 न्यूटनच्या ऐवजी डाइन डिस्प्लेस एन ऑब्जेक्ट थ्रू 1 मीटरच्या ऐवजी सेंटीमीटर इन द डायरेक्शन ऑफ फोर्स, द अमाउंट ऑफ वर्क डन इज 1 erg. म्हणजे इथे फक्त एवढं चेंज करायचं. सो 1 erg इज इक्वल टू 1 डाइन इंटू 1 सेंटीमीटर. ठीक आहे. आता जूल आणि अर्ग मध्ये रिलेशन काय, मॅथमॅटिकल महत्वाचं आहे.
we know that 1 Newton is equal to 10⁵ dyne and 1 meter is equal to 100 centimeter, that is 10 square centimeter. Mग work is nothing but force into displacement. मग 1 joule is nothing but 1 Newton into 1 meter. But 1 Newton is equal to 10⁵ dyne, जे आपण इथे पाहिले आताच. मग इथे 10⁵ dyne टाकले and 1 meter is equal to 100 centimeter or 10 square centimeter. आता आपल्याला इंडेक्सचे रूल माहिती आहे. इथे बेस सेम आहे, दोघांमध्ये मल्टिप्लिकेशन आहे, तर या इंडेक्सची ॲडिशन होईल. त्यामुळे इथे येतं 1 जूल इज इक्वल टू 10⁷ डाईन सेंटीमीटर आणि डाईन सेंटीमीटर म्हणजेच अर्ग, दॅट इज 1 जूल इज इक्वल टू 10⁷ अर्ग. मॅथमॅटिकली हे खूप महत्त्वाचं आहे, पुढेही लागेल तुम्हाला, त्याच्यामुळे डोक्यात फिट करा. 1 जूल इज इक्वल टू 10⁷ अर्ग. ओके, आता आपण वरती पाहिलं होतं की पॉझिटिव्ह, निगेटिव्ह अँड झिरो वर्क म्हणजे काय, तर त्याच्या डेफिनेशन्स आहेत. पहा, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह अँड झिरो वर्क. पुशिंग अ स्टॉल व्हेइकल. पुशिंग अ स्टॉल्ड व्हेइकल. स्टॉल म्हणजे थांबलेली, बंद पडलेली गाडी. आपण जर बंद पडलेल्या गाडीला लोटत असेल तर काय होणार, कोणतं वर्क होणार, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह और झिरो. जर गाडी छोटी असेल तर आपण सहजसहजी लोडू शकतो. अशा वेळेस लावलेला फोर्स आणि डिस्प्लेसमेंट हे कसं असणार, इन अ सेम डायरेक्शन. डायरेक्शन महत्त्वाची. जर आपण ऑब्जेक्टवर फोर्स अप्लाय केला आणि त्याच दिशेने जर डिस्प्लेसमेंट झालं तर त्याला आपण म्हणतो पॉझिटिव्ह वर्क. सेकंड आहे कॅचिंग द बॉल विच युअर फ्रेंड हॅज थ्रोन टुवर्ड्स यू. तर तुम्ही बॉल पकडताय, ज्यावेळेस तो बॉल तुमच्याकडे येणार त्यावेळेस तुम्ही त्याच्यावर फोर्स अप्लाय करणार. अशा वेळेस काय झालं, बॉलची जी व्हेलॉसिटी आहे ती झिरो झाली. बरोबर, म्हणजे झिरो म्हणजे काय, तर ते वर्क आलेला बॉल आणि कॅच केल्यानंतर दोन्ही एकमेकाच्या अपोजिट डायरेक्शनला फोर्स आणि डिस्प्लेसमेंट झाले, मग ते काय असणार, निगेटिव्ह वर्क. टाईंग अ स्टोन टू वन एंड ऑफ अ स्ट्रिंग अँड स्विंगिंग इट राऊंड अँड राऊंड बाय द अदर एंड ऑफ स्ट्रिंग. म्हणजे काय होत आहे, तुम्ही एक दगड घेतला, गोल फिरवताय, तो गोल फिरवताय, अशा वेळेस वर्क का होईल. आता नीट विचार करा. आपण याच्या अगोदरच्या याच्या अगोदरच्या चॅप्टरमध्ये पाहिलं होतं की ज्यावेळेस एखादा ऑब्जेक्ट हा त्याच्या ओरिजिनल पोझिशन पासून निघून पुन्हा त्याच पोझिशनला आला तर डिस्प्लेसमेंट काय असतंय, झिरो. आणि वर्कचा फॉर्म्युला आहे फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. जर डिस्प्लेसमेंट झिरो झालं तर वर्क सुद्धा काय होणार, झिरो. फक्त सर्क्युलरसाठी, इतर वेळेस नाही. वॉकिंग अप अँड डाऊन अ स्टेअर केस, क्लाइम्बिंग अ ट्री. आपण वरती जाताना काय करतो, हाताच्या साहाय्याने आपल्या फोर्स खालच्या दिशेला डाऊनवर्डला पुल करतो, म्हणजे इथे सुद्धा फोर्स आणि जे ऑब्जेक्ट आहे यांच्यामध्ये म्हणजेच आपली बॉडी आणि लावलेला फोर्स हे एकमेकाच्या अपोजिट काम करतात, म्हणजे इथे निगेटिव्ह वर्क असणार. स्टॉपिंग अ मुव्हिंग कार बाय अप्लाइंग अ ब्रेक्स. कारला ब्रेक लावले तर गाडी अचानक थांबते, याचा अर्थ इथे कोणता आहे, अपोजिट वर्क म्हणजेच निगेटिव्ह. You will notice that in some of the above example the direction of force and displacement are in the same. In some other cases this direction and opposite to each other, while in some cases they are perpendicular to each other. In these cases the work done by the force is of as follows. आता हे तीन डेफिनेशन लक्षात ठेवा. When the force and displacement are in the same direction, that is theta is equal to 0 degree, the work done by the force is positive. Next is the definition. म्हणजे वर्क ज्यावेळेस डिस्प्लेसमेंट आणि फोर्स हे एकाच डायरेक्शनला असेल, एकाच डायरेक्शनला, आणि त्यावेळेस थीटा 0 असेल तर त्याला पॉझिटिव्ह वर्क म्हणतात. When the force and displacement are in opposite direction, दोन्ही एकमेकाच्या विरुद्ध, that is theta is equal to 180 degree, the work done by the force is negative. And third eye, when the applied force does not cause any displacement, or when the force and the displacement are perpendicular to each other, that is theta is equal to 90 degree, the work done by the force is 0. म्हणजे जर आपण कितीही फोर्स लावला आणि डिस्प्लेसमेंट झालंच नाही तर अशा वेळेस किंवा परपेंडिक्युलर होत असेल तर त्यावेळेस सुद्धा वर्क असतंय 0. म्हणजे सेम डायरेक्शन, डिस्प्लेसमेंट आणि फोर्सची सेम डायरेक्शन असेल, थीटा 0 असेल, पॉझिटिव्ह वर्क.
ज्यावेळेस डिस्प्लेसमेंट आणि फोर्स दोघांची डायरेक्शन अपोजिट असेल, थिटा इज इक्वल टू 180 डिग्री निगेटिव्ह वर्क, अँड व्हेन द फोर्स हॅज डायरेक्शन आयदर परपेंडिक्युलर or there is a no displacement occurs in the object, that is theta is equal to 90 degree, that time no work is done or work done is equal to 0. ठीक आहे, व्यवस्थित नोट्स तयार करा, अडचण आली तर विचारा.